नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी मी याच चॅनलवर एक स्टेटस व्हिडिओ अपलोड केला होता. त्या स्टेटस व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये 2 ते 3 लोकांचे कमेंट्स आले की हा व्हिडिओ कसा बनवायचा, ह्याचे ट्युटोरियल त्यांना पाहिजे होते. तर आज मी त्याच व्हिडिओचे ट्युटोरियल तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर या व्हिडिओला सुरुवातीपासून लास्टपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओतील जे काही मटेरियल दिलेले आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, नाहीतर सिम्पली आमच्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. तिथे मी व्हिडिओचे जे काही मटेरियल असेल ते तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तर या व्हिडिओला सुरुवातीपासून लास्टपर्यंत नक्की पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला काइनमास्टर हे ॲप्लिकेशन ओपन करावे लागेल. जर हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर याची डाउनलोड लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून ते काइनमास्टर तुम्ही डाउनलोड करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर 16:9 रेशो सिलेक्ट करावा लागेल. नंतर बॅकग्राऊंड इमेजवर जाऊन तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करावे लागेल. हे इमेजचे ड्युरेशन 15 ते 16 सेकंदपर्यंत तुम्ही ठेवा. त्यानंतर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक इमेज सिलेक्ट करा. ही इमेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कात्रीच्या समोरील चिन्ह दिसेल एक स्प्लिट स्क्रीनचं, त्यावर जाऊन तो याला फिल स्क्रीन करा आणि याची साईज थोडी मध्ये ठेवा एका बोटाने आणि याची ड्युरेशन ही शेवटपर्यंत खेचा आणि ओके करा. हे झाल्यानंतर तुम्हाला एक टेम्पलेट ॲड करावे लागेल. तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन हे टेम्पलेट तुम्ही ॲड करा. हे ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली या कात्रीच्या चिन्हासमोरील मधल्या चिन्हावर स्प्लिट स्क्रीनवरून जाऊन ह्याला फिल स्क्रीन करावं लागेल. नंतर सिम्पली बॅक येऊन ह्याचे ब्लेंडिंग तुम्हाला स्क्रीन करावे लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला आता लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक कलर इफेक्ट ॲड करावा लागेल. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर ह्याला स्प्लिट स्क्रीनवर जाऊन ह्याला फिल स्क्रीन करा आणि सिम्पली बॅक येऊन सिम्पली ह्याची ब्लेंडिंग तुम्हाला स्क्रीन करावी लागेल. हे ब्लेंडिंग स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला तुमचे टेम्पलेट जिथपर्यंत आहे तिथेपर्यंतच तुमचा व्हिडिओ तुम्हाला ठेवावा लागेल. तुमचे टेम्पलेट हे 18 सेकंदपर्यंत आहे. तर बॅकग्राऊंडच्या इमेजला तुम्ही सिलेक्ट करून कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेडवर क्लिक करा. तसेच या इमेजला सुद्धा कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट प्लेड करा. तसेच या कलर इफेक्टला सुद्धा तुम्हाला त्याचा एक्स्ट्रा झालेला पार्ट हा रिमूव्ह करावा लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या चॅनलचा लोगो ॲड करावा लागेल. आपले लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन तुमच्या चॅनलचा लोगो तुम्ही ॲड करा. तर मी माझ्या चॅनलचा लोगो ॲड केल्यानंतर त्याला थोडंसं टिल्ट करून त्याची साईज कमी करून मी या फोनवर माझ्या चॅनलचा लोगो हा ॲड करतो. हे ॲड केल्यानंतर ह्याची ड्युरेशन हे शेवटपर्यंत खेचावे लागेल. त्यानंतर खाली ब्लेंडिंगवर जाऊन ह्याची तरी ओपासिटी थोडीशी कमी करावी लागेल. हे कमी केल्यानंतर सिम्पली ओके करा. हे झाल्यानंतर तुम्हाला आता या व्हिडिओला तुम्हाला एक्सपोर्ट करावा लागेल. तर सिम्पली एक्सपोर्टच्या आयकॉनवर जाऊन तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करावा लागेल. तर मित्रांनो, तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट झाला आहे. त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर जाऊन तुम्हाला 16:9 रेशो सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंडवर जाऊन एक व्हाईट बॅकग्राऊंड तुम्हाला सिलेक्ट करावे लागेल. ही बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ही बॅकग्राऊंडची ड्युरेशन ही 18 सेकंदपर्यंत ठेवावी लागेल. हे झाल्यानंतर तुम्ही आता जो एक व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन त्या व्हिडिओला तुम्ही सिलेक्ट करा. हा व्हिडिओ तुम्ही घेतल्यानंतर ह्याची थोडीशी साईज मीडियम ठेवून ह्याला ओके करा आणि त्यानंतर तुम्हाला लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करावी लागेल. ही ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या साईजनुसार ही बॅकग्राऊंड इमेजची साईज वाढवावी लागेल. त्यानंतर ह्याची ड्युरेशन ही शेवटपर्यंत खेचा. हे झाल्यानंतर तुम्हाला सगळे लेअरवर जाऊन इफेक्टवर जावं लागेल. त्यानंतर
इथे बेसिक इफेक्ट्स तुम्हाला दिसतील. हे तुम्हाला ऑलरेडी इन्स्टॉल्डेड असेल तर तुम्हाला फर्स्टवाला ब्लर इफेक्टला सिलेक्ट करा आणि ओके करा. त्यानंतर ही जी ड्युरेशन ह्याची साईज ही फुल करा. फुल केल्यानंतर ही जी ड्युरेशन ही शेवटपर्यंत खेचा. त्यानंतर तुम्ही जो व्हिडिओ सर्वप्रथम ॲड केला आहे त्या व्हिडिओला सिलेक्ट करा आणि 3 डॉटवर जाऊन ह्याला ब्रिंग टू फ्रंट करा. हे केल्यानं तुमचा व्हिडिओ हा समोर येईल. त्यानंतर तुम्हाला ह्या सॉलिड कलरचं ब्लॅक बॅकग्राऊंड जे मी ॲड केलं आहे त्याला सिलेक्ट करून त्याची साईज थोडीशी कमी करून या व्हिडिओच्या तुम्हाला कोपऱ्यात ह्याला घ्यावं लागेल. हे घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली कुठेही क्लिक करून तुम्हाला निळ्या ब्लरवाल्या इफेक्टला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे सेटिंगचं ऑप्शन दिसेल तुम्हाला. सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला ह्याची ब्लर स्ट्रेंथ ही थोडी वाढवावी लागेल. त्यामुळे आपल्या व्हिडिओला हा शॅडो ॲड होतो. त्यानंतर आपल्याला ओके करा. तर मित्रांनो, माझं कंटेंट आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कडेला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सेट करा. तर मित्रांनो, आपला स्टेटस व्हिडिओ हा रेडी झाला आहे. तर मी तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो की आपला स्टेटस व्हिडिओ कसा झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणताही व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, मी तो व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन. तर चला मित्रांनो, शेवटला तुम्हाला या व्हिडिओला एक्सपोर्ट करावे लागेल आणि तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करा. मित्रांनो, थँक्स फॉर वॉचिंग.